इथं काय झाले बेगारे शादी में अब्दुल्ला देवा. मी अतिशय गांभीर्याने शब्द बोलतो. एक मराठीमध्ये घाशीराम कोतवाल नावाचं एक नाटक फार मोठ्या प्रमाणात गाजलं. ते पेशवाईवर आधारित असलेलं ते नाटक आहे. म्हणजे पेशव्यांनी आपल्या स्वतःच्या व्यक्तिगत असलेल्या काही गरजांकरता नको त्या पात्रता नसलेल्या लोकांच्याकडे अधिकार दिल्यानंतर ते अधिकारी ज्या पद्धतीनं जनतेची लूट करतात, जुलूम करतात, तशा प्रकारची परिस्थिती राज्यस्तरावर आणि नवी मुंबई स्तरावर, जिल्हा स्तरावर चालू आहे. कोणाचा पायपोस कोणाच्यात राहिलेला नाही. आणि मी जो शब्द मगाशी वापरला घाशीराम कोतवाल, पेशवाईंच्या काही असलेल्या स्वतःच्या आनंदाच्या गोष्टी करता त्या पेशवाईमध्ये घाशीराम कोतवाल नावाचा अंमलदार तिथं झाला आणि त्यांनी जनतेची लूट केली, जनतेवर अन्याय केले, जनतेला छळलं. अशाच प्रकारचे घाशीराम कोतवाल राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर, शहर स्तरावर तयार झालेले आहेत. पर आमच्या निदर्शनाचं आलं ते अशा घाशीराम कोतवालांना वटलीवर आणण्याचं काम आम्ही करणार. लेटेस्ट अपडेट्स और ताज्या तरीन खबरों के लिए टीव्हीवर इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.